Welcome friends, I am Professor Sapna Thakre. Now we are going to learn about gymnosperm. So let's see introduction. First one is introduction. Flowering plants consist of two major group of land plants. First one is gymnosperm and second one is angiosperm. The gymnospermic plants are characterized by presence of naked seed and angiosperm is a within a seed. So major difference is here between angiosperm and gymnosperm. Gymnosperm is a naked seed. Naked seed manje kay je apan dolyanni easily tila baghu shakte without under microscope. Ani angiosperm madhe je ahe te apan within a seed mantlela ahe manje te fruit cha inside la aste mhanun ti seed aplyala kay karave lagel under microscope baghava lagel. Okay, that is a very important major difference is between gymnosperm and angiosperm. The great taxonomist Theophrastus, who is known as the father of botany, had coined the term gymnosperm for the first time. And this group of plants originated in the Devonian period. Okay, this group include is a fossilized or living plants. जे जिम्नोस्पर्मचा जो ग्रुप आहे म्हणजे जिम्नोस्पर्म जे आहे ते त्यांचे जे प्लांट्स जे आहेत ते खूप रेअरली प्रेझेंट असतात, त्याला आपण म्हणतो फॉसिलाइज और लिविंग प्लांट्स म्हणतो. नेक्स्ट वन इज द जनरल कॅरेक्टर्स ऑफ जिम्नोस्पर्म. लेट्स सी वन बाय वन. दे डू नॉट प्रोड्यूस फ्लावर्स. सीड्स आर नॉट फॉर्म इनसाइड अ फ्रूट. दे आर नेकेड. ऑलरेडी आय एक्सप्लेन यू व्हॉट इज मीन बाय नेकेड. So they are found in colder region, snowfall occurs. ज्या ठिकाणी colder region असेल त्याच ठिकाणी काय असतात, snowfall present असतो. Needle like leaves, perennial woody trees form होतात. Different, not differentiated ओवरी style stigma. Obviously ओवरी style stigma is not differentiated because absent of flower. Stigma is absent but pollinated directly by wind. Wind म्हणजे काय, जे हव्याने काय होतं, डायरेक्ट पॉलिनेटेड होतं. पॉलिनेशन मीन्स पोलन ग्रेन्स आर ट्रान्सफर फ्रॉम अँथस टू स्टिग्मा. पण इथे काय आहे, स्टिग्मा इज ॲबसेंट आहे म्हणून पॉलिनेटेड कशाने होते, डायरेक्ट विंडने होते. मेल गॅमेटोफाइट प्रोड्यूस टू गॅमेट्स. मेल गॅमेटोफाइट काय होतं, दोन गॅमेट्स प्रोड्यूस होतात, सॉरी हां, बट ओनली वन ऑफ देम इज फंक्शनल. They form cones with a reproductive structure. The seeds contain endosperm that store food for the growth and development of the plant. Tree plants have vascular tissues help in the transportation of nutrients and water. Vascular tissues is very important. These are two types of vascular tissues, xylem and phloem. Xylem, transportation of nutrients and water. Xylem does not have a vessels and a problem. Phloem has no companion cells and sieve tubes. Stem, let's see differentiated body, stem, root and leaves. Stem, aerial branch or unbranch woody, example of natum. Root is a tap root system, is going to deep, and root is totally root is a present some species like cycas, and cycas root is a coralloid roots. Coralloid म्हणजे जे कर्ली झालेले रूट्स असतात त्याला आपण कोरोलाइड रूट असं म्हणतो. लिव्ज आर फॉलिओज लिव्ज अँड स्केली लिव्ज, सॉरी सेल, इट इज अ बाय मिस्टेक, स्केली लिव्ज. सो फॉलिओज लिव्ज इन अ सायकस पिनेटली कंपाउंड क्राउन स्टेम. झिंकगो बैलोबा इज अ स्पेसिस ऑफ जिम्नोस्पर्म. द लिव्ज फॅन शेप लोब. झिंकगो बैलोबा इज अ फॉसिल प्लांट. द लिव्ज फॅन शेप लोब. नीटम इज अ डायकोट प्लांट. पायनस लिव्ज आर रिड्यूस निडल लाईक. स्केली लिव्ज आर रिड्यूस ड्राय ब्राऊन कलर प्रेझेंट ऑन स्टेम मेल अँड फिमेल. एक्झाम्पल ऑफ, सो लेट सी एक्झाम्पल ऑफ जिम्नोस्पर्म. सायकस, पायनस, थुजा, टॅक्झस, निटम, इफेड्रा.
So let's see classification of gymnosperm. This is very important. For exam, classification of gymnosperm. So these are different system of classification of gymnosperm proposed from the time to time by different taxonomists. While proposing a particular system of classification, main importance was given to both vegetative and reproductive characters along with the anatomy, embryology, palynology, cytology. Okay. So let's see outline of classification according to Sporny in 1977. So Sporny in 1977 classified gymnosperm into the classes and further the classes into the orders on the basis of vegetative and reproductive. So let's see division of gymnosperm. Gymnosperm division, gymnosperm classes: Cycadopsida, Coniperopsida and Neotopsida. Okay, so Cycadopsida, one by one, let's see one by one classes. Cycadopsida, seeds form on leaves. Cycadopsida cha seeds astat te leaves varti form hotat. All genera kasha astat, fossilized astat. Characters, all characters are similar to pteridophytic plants. Okay, so next is Coniferopsida. Coniferopsida is a tall trees, evergreen leaves. Okay, male and female cones distinct. Je male and female cone ahet Coniferopsida che, manje conifera che, teje kase ahet doga distinct kelele ahet. Bract scale present in female cone, pollen grains, wing and wood pycnoxylic. Third one is a Neotopsida. Woody climbers or shrub, leaves with a reticulate venation, character similar to angiosperm. Neotopsida che je characters ahet ti mostly angiosperm si similar ahet. Male and female cones look like inflorescence. Let's see next one, life cycle of cycas, very important. So these are the diagram include kelela ahet karan lakshat yenyasathi. Baga life cycle of cycas habit, kai point dilele ahet tyanusar mi explain karte. Habit, evergreen palm cycas je ahe tyacha habit mhana ते कसं आहे मोस्टली पाम असतं आणि एवरग्रीन असतं. तुम्ही कधीही बघा सायकस जेव्हा प्लांट बघणार ते मोस्टली तुम्हाला एवरग्रीनच दिसेल. तुम्ही तिघं सीझनमध्ये जेव्हा पण बघणार तुम्हाला एवरग्रीनच दिसेल. हॅबिटॅट, हॅबिटॅट मीन्स सायकस वेअर फाऊंड, सायकस वेअर फाऊंड. ओके, अँड हॅबिट आणि हॅबिटॅटमध्ये मोस्टली सगळ्यांनाच कन्फ्यूज होतं. हॅबिट म्हणजे त्याचं जे आउटर ले म्हणजे त्याचं जे स्ट्रक्चर, बरोबर. जसं जे प्लांट आहे ते छोटं म्हणजे हब आहे की श्रब आहे की ट्री आहे त्याला आपण हॅबिट म्हणतो. आणि हॅबिटॅट म्हणजे ते मोस्टली कुठे प्रेझेंट असतं, ते टेरेस्ट्रियल आहे की ॲक्वॅटिक आहे. ओके, सो हॅबिटॅट सायकसमध्ये जे हॅबिटॅट आहे ते कुठे आहे, ट्रॉपिकल फॉरेस्ट सवन्नासमध्ये प्रेझेंट असतं. डिस्ट्रीब्युशन, सायकस इज इन जपान. आता आपण डिस्ट्रीब्युशन बघतोय, जपान, इंडिया, चाइना, अफ्रिका, बांग्लादेश, श्रीलंका, नेपाल. ओके, मॉर्फोलॉजी ऑफ स्पोरोफाइट, रूट, स्टेम एंड लीफ. लेट्स सी फर्स्ट वन, रूट सी ही बघा. आता तुम्ही हे ते बघू शकता मोस्टली याचे लीव्स कसे, रूट्स जे आहेत कसे आहेत, जे रूट आहेत ते मोस्टली कसे आहेत, कोरोलाइड आहेत, बरोबर ना. तुम्हाला बोलले होते की कोरोलाइड रूट आहेत, जी कर्ली कर्ली असतो त्याला आपण काय म्हणतो, कोरोलॉइड रूट म्हणतो. स्टेम, कोरोलाइड रूट ते ग्रो हॉरिझॉन्टली इन सॉइल अँड गेट स्वॉलन ॲट द टिप. द एक्झॅक्ट रोल ऑफ दिस एंडोफायटिक सायनोबॅक्टेरिया इज नॉट नोन. ओके, त्याचं जे एक्झाम्पल आहे रूटचं त्याला आपण म्हणतो सिडोमोनॉस, ॲझोटोबॅक्टर, राईट. नेक्स्ट स्टेम, स्टेम
Stem is the cycas stem is a columnar with a thick armor of persistent leaf bases. The stem is usually unbranched, but sometimes it shows branches which are produced from the bulbil. Okay. जास्त काही डीपली नाही सांगत तुम्हाला. लीफ, लीफ जी आहे बघा, सायकसची लीफ दिसते तुम्हाला इथे. सायकसची लीफ वरती प्रेझेंट आहे. डायग्राम बघा, सेंड्री सेंट्रीपेटल और मेटाझायलम दिलेलं आहे इथे. त्यानंतर इपिडर्मिस आहेत, हायपोडर्मिस दिलेलं आहे. त्यानंतर पॅलिसेड आहे, ट्रान्सफ्युजन ट्यूब आहे, स्पॉन्जी ट्यूब आहे, स्टोमा, ट्रॅकिडल सेल्स, कॅल्शियम ऑक्झालेट क्रिस्टल, फ्लोएम, क्रश फ्लोएम, लोअर इपिडर्मिस, सेंट्रिफ्युगल झायलम, प्रोटोझायलम, पेरिकायमा, पॅरेनकायमा. ही बघा, ही आहे ॲनॅटॉमी ऑफ लीफ. नेक्स्ट वन इज द रिप्रोडक्शन, व्हिजिटेटिव्ह रिप्रोडक्शन. देर आर टू टाइप्स ऑफ रिप्रोडक्शन. फर्स्ट वन इज व्हिजिटेटिव्ह रिप्रोडक्शन अँड सेकंड वन इज सेक्शुअल रिप्रोडक्शन. सो व्हिजिटेटिव्ह रिप्रोडक्शन इज अ टेक्स प्लेस बाय ॲडव्हॅन्टेशियस बर्ड. तो फर्स्ट वन, दिस इज अ व्हिजिटेटिव्ह रिप्रोडक्शन, टेक्स प्लेस बाय ॲडव्हॅन्टेशियस बर्ड्स. नेक्स्ट वन सेक्शुअल रिप्रोडक्शन. सेक्शुअल रिप्रोडक्शन इज व्हेरी इम्पॉर्टंट इन सायकस. सायकस इज स्ट्रिक्टली अ डायोसियस प्लांट. डायोसियस मीन्स टू. डायोसियस मीन्स टू प्लांट्स, बट मेल अँड फिमेल प्लांट्स आर व्हिजिटेटिव्ह स्टेज. सी डायग्राम इज ऑल्सो हेअर. मेलकॉन, मेगास्पोरोफिल, गॅमेटोफाइट, पॉलिनेशन. सो लेट सी वन बाय वन. मेलकॉन, हिअर इज मेलकॉन. डायग्राम तुम्ही बघू शकतात, इथे मेलकॉन प्रेझेंट आहे बघा. ॲपोफिजिक्स आहे, ॲपोफायसिस आहे, सोराय दिलेले आहेत. हेअर सेल्स प्रेझेंट. मेलकॉन आहे. द सर्फेस ऑफ मेलकॉन इज कवर्ड विथ अ ब्राऊन स्केल ॲट यंग स्टेज मॅच्युरिटी. ॲट मॅच्युरिटी द मेलकॉन बिकम्स व्हेरी लार्ज, 40 to 80 सेंटीमीटर इन लेंथ. द मेलकॉन ऑफ सायकस इज द लार्जेस्ट अमॉंग द प्लांट किंगडम. अँड द मेल, ओके, मेलकॉन हॅव अ मायक्रोस्पोरोफिल्स आर अरेंज स्पायरली. तुम्ही बघू शकता की इथे मायक्रोस्पोरोफिल आहे. दिस वन इज मायक्रोस्पोरोफिल. मायक्रोस्पोरोफिलमधून मायक्रोस्पोरन जे हा काय होतो, फॉर्म होतो. जो कर्व अपेक्स आहे त्याला आपण अपोफायसिस म्हणतो. नेक्स्ट वन इज मेगास्पोरोफिल. मेगास्पोरोफिल इज अ फिमेल कॉन अँड मायक्रोस्पोरोफिल इज अ मेल कॉन. मेगास्पोरोफिल ऑफ सायकस, दिस वन इज मेगास्पोरोफिल. मेगास्पोरोफिल ऑफ सायकस आर नॉट ऑर्गनाइज इन टू अ डेफिनेट कॉन. डेफिनेट कॉन. मेगास्पोरोफिल्स ऑल्सो फॉर्म ऑफ मेगास्पोरंजिया. नेक्स्ट वन इज गॅमेटोफाइट. द स्पोर इज द फर्स्ट फेज ऑफ गॅमेटोफाइटिक जनरेशन. मायक्रोस्पोर ऑर पोलन ग्रेन इज द मेल गॅमेटोफाइट. पॉलिनेशन, नेक्स्ट वन इज पॉलिनेशन. सायकस इज एनिमोफिलस, दॅट इज अ विंड पॉलिनेटेड. द एअरबोर्न पोलन ग्रेन्स रिमेन सस्पेंडेड इन द एअर अँड ॲट द सेम टाइम सम सेल्स ऑफ द नेक न्यूसलर ब्रेक. अँड लास्ट वन इज अ फर्टिलायझेशन. द स्पर्म्स अँड सायटोप्लाझम ऑफ पोलन ट्यूब्स आर रिलीज इन द आर्चिगोनियल चेंबर बाय द रिप्रूचर ऑफ द बेसल एंड ऑफ पोलन ट्यूब. थँक्यू सो मच.